तुमचं स्वागत आहे मम्मी किचन कट्ट्यामध्ये। आज तुम्हाला आपण पास्ता चिल्ली एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते दाखवणार आहे। आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका। नवीन रेसिपी पाहायला भेटणार आहेत मी घरगुती पद्धतीने बनवले साध्या सोप्या पद्धतीने। चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। मी 1 TSP लसूण, 1 TSP आलं आणि 2 मिरच्या घेतल्यात, अर्धा शिमला मिरची आणि अर्धा कांदा घेतलेला आहे। चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। आता मी गॅस चालू करते। आपण पास्ता चिल्ली बनवणार आहोत, त्यासाठी मी इकडे 1 चमच इतकं तेल ऍड करते। तेल गरम होऊन देऊया आपण। आता तेल गरम झालं, याच्यामध्ये आपण टाकायचं आहे लसूण, आलं आणि मिरची तुम्ही स्किप करू शकता जर लहान मुलं खाणार असतील तर, पण मिरची थोडीशी पाहिजे। आता आपला फ्राय करून घेतलेला आहे आलं लसूण, आपल्याला करपायचं नाहीये। आता कांदा टाकूया आणि शिमला मिरची। तुम्हाला किती हवा कांदा आणि शिमला मिरची तरी तुम्ही ॲडजस्ट करू शकता। मी इकडे अर्धा कांदा आणि अर्धा शिमला मिरची ॲड केलेला आहे। ते त्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे। गॅस फास्टच ठेवलेला आहे मी। वन 4 TSP इतकं ब्लॅक पेपर, 1 TSP व्हाईट पेपर। अजून जे इंग्रेडियंट्स टाकायचे आपल्याला स्पेशल वाला, आपल्याला अजिनोमोटो टाकायची गरज पडणार नाही, टाकायचं आहे। तुम्ही जर माझे रेग्युलर सबस्क्रायबर तुम्हाला माहिती आहे, चॅनल बनवताना मॅगी क्यूब्स टाकल्यावरती आपल्याला अजिनोमोटो टाकायची गरज पडत नाही। आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया आपण। आपण सॉसेस टाकूया आता। 1 TSP रेड चिली सॉस, 1 TSP डार्क सोया सॉस आणि 1 TSP रेड टोमॅटो केचप ॲड करायचं आहे। आता आपलं सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे। गॅस स्लो ठेवलेला आहे मी, फास्ट करायचं नाही। आता आपण गॅस फास्ट करूया। आता याच्यामध्ये मी पास्ता बॉईल करून ठेवलेला तो ऍड करणार आहे। तुम्हाला किती हवं आहे तुम्ही ऍडजस्ट करू शकता। आता गॅस फास्ट करूया आपण आणि पास्ता एकजीव करून घेऊया। मी ड्राय वाला बनवणार आहे, तुम्हाला ग्रेव्ही वाला हवा असेल तुम्ही त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर पाणी ऍड करू शकता, तुम्ही ग्रेव्ही टाईप ड्राय करू शकता। गॅस स्लो करते जरा आणि आपला पास्ता रेडी झालेला आहे। मी करते गॅस बंद। आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आता। ते कांद्याची पात माझ्याकडे आता अवेलेबल नव्हती म्हणून कांद्याची कात कमी आता ऍड केली नाही। तुमच्याकडे असेल तर तुम्ही ऍड करू शकता। तर मी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेते। तुम्ही पाहू शकता किती छान मस्त दिसते टेम्पटिंग, आणि पास्ता पण आपला चिकट वगैरे झालेला नाहीये, एकदम मोकळा सुटसुटीत आहे। आणि तुम्हाला पास्ता कसा बनवायचा घरगुती पद्धत पण मी लवकरच दाखवणार आहे।
पाहू शकता आपली पास्ता चिली आता रेडी झालेली